विश यू अ हॅपी न्यू इयर. नवीन वर्ष सुरुवात झालेलं आहे. सो आता लोकांचे प्रश्न येतील की या वर्षामध्ये काय ठरवलंय? जाडे आहात तर बारीक होणार आहात का? बारीक आहात तर जाडे होणार आहात का? लोकांना कामच असतं चौकशा करण्याचं. पण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं ऐकण्याचं काम करा. जे मनाला पटतं आहे तेच स्वीकार करा. लोक बोलणारच आहे, बट ट्रस्ट युअरसेल्फ. तुमच्या आतल्या मनाचा आवाज ऐका. मला असं वाटतं की नवीन वर्षामध्ये आपण असा एक रिझोल्युशन नाही म्हणणार, पण असं ठरवा की जे पाठी केलं नाहीये ते आता करायचंय. मनात काही न ठेवता मन मोकळेपणाने बोलायचंय. तुमचं शरीर असतं ना, आयुर्वेद म्हणतं की कायम तुमचं शरीर तुम्हाला कायम सिम्पटम्स दाखवत असतं. जेव्हा हेअरफॉलची सुरुवात असते तेव्हा केस गळायला सुरुवात झालेली आपल्याला कळतं की खाली फरशीवर केस दिसतात पडलेले. तुमचं डायजेशन जेव्हा वीक असतं तेव्हा गॅसेसचा त्रास होतो, पोट साफ होत नाही. जेव्हा रक्त कमी व्हायला लागतं शरीरातलं तेव्हा अंडर आय सर्कल्स येतात, विकनेस वाढ, हातपाय थंड पडतात. अशा वेळेला तुम्ही ह्या गोष्टींकडे जास्त लक्ष द्यायला हवं. ह्यामुळे की कुठली क्वेरी तुम्हाला असेल तर तुम्ही आपलं जे तन्वी हर्बलचं क्लिनिक आहे तिथे आपल्या डॉक्टरांशी कन्सल्ट जरूर करू शकता. आणि ह्या पेजला नक्की फॉलो करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा.